डिस्कस करत आहोत. इथं ग्राउंडनटच्या मागच्या लेक्चरमध्ये स्पेसिंगपर्यंत आपण आलेलो होतो की ग्राउंडनटचे तीन टाईप मी सांगितले की इरेक्ट, सेमी इरेक्ट आणि स्प्रेडिंग मोलेट. हे साधारणतः तीन टाईपमध्ये आपण इरेक्ट, सेमी स्प्रेडिंग आणि स्प्रेडिंग मोलेट. इरेक्ट, सेमी स्प्रेडिंग स्प्रेडिंग टाईप ऑफ व्हरायटी. स्प्रेडिंग म्हणजे पसरणारी, मध्यम पसरणारी. इरेक्ट म्हणजे सरळ वाढणारी, फिगर काढून दाखवतो, सरळ वाढणारी. सेमी क्रॉपिंग किंवा ज्याला आपण या पद्धतीने जमिनीवर वाढेल. आणि स्प्रेडिंग व्हरायटी जी आहे साधारणतः पूर्ण ग्राउंड लॉजिंग करेल. हे साधारणतः पूर्ण अशा ग्राउंडवरती पसरलेली असेल. तुम्हाला कल्पना आली असेल की इरेक्ट जी व्हरायटी आहे ती या पद्धतीने परफॉर्म करेल. त्या ठिकाणी त्याचं झुडूप जे आहे झाडाचं, भुईमुगाचं, ते या पद्धतीने. देन सेमी स्प्रेड व्हरायटी, सेमी स्प्रेड व्हरायटीमध्ये ब्रँचेस आर गोईंग स्लाइटली टुवर्ड द ग्राउंड, ग्राउंडला स्लाइटली ते टच करतील किंवा वाकतील त्या पद्धतीने. बट इन केस ऑफ स्प्रेडिंग व्हरायटी, स्प्रेडिंग व्हरायटीच्या बाबतीत टोटली ब्रँचेस आर खोल्या ऑन द ग्राउंड अँड फुल ग्रोन क्रॉप कव्हर ऑल द सॉइल. म्हणजे पूर्ण जे भुईमुगाचं शेत असेल त्याच्यात आपल्याला पाय देखील ठेवता येणार नाही असा स्प्रेडिंगचा आपला परफॉर्मन्स राहील. सेमी स्प्रेडिंगमध्ये आपल्याला थोडासा जमिनीचा भाग दिसेल. इरेक्टमध्ये तुम्हाला त्या शेतामध्ये मोकळं असं चालता येईल किंवा फिरता येईल असं पद्धतीने आपण त्यांना या व्हरायट्यांमध्ये किंवा या टाईपमध्ये डिस्टिंग्विश केल्यानंतर. आता यांचं स्पेसिंग जे आहे फ्रेंड्स, स्पेसिंग जनरली 13x15 cm, 14x15, 10x15 cm आणि 45x10x15 cm साधारणतः आपल्याला याचं स्पेसिंग म्हणजे दोन ओळीतील अंतर आणि दोन झाडातील अंतर आपल्याला या पद्धतीनं त्याचं डिस्क्राईब करता येईल. याचं मॅक्सिमम जर सॉइल याची चांगली असेल तर 60 cm सुद्धा आपल्याला या ठिकाणी 16x15 आपल्याला डिस्टन्स ठेवता येईल जर जमीन तुमची रीच असेल. हां, जमीन चांगली रीच असेल तर आपल्याला याचं डिस्टन्स हे थोडं वाढवून घ्यावं लागतं कारण पूर्णतः आपलं शेत त्या ठिकाणी स्प्रेडिंगमध्ये दाखलं जाणार आहे. आफ्टर दी स्पेसिंग अँड सोईंग मेथड, सोईंग मेथड आर जनरली बाय ड्रिल सोईंग. ड्रिल पद्धतीनं आपण सहसा भुईमूग पेरत असतो. म्हणजे ड्रिल सोईंग म्हणजे आपण पांभरीचा वापर त्या ठिकाणी करत असतो. दुफन तिफन तुमचं काय असेल तुमच्या इरिगेशन मेथडप्रमाणे आणि सॉइल टाईपप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी सोईंग ते ग्राउंडनटचं करत असता. आफ्टर दी सोईंग अँड स्पेसिंग मेंटेनन्स वी हॅव गो टुवर्ड्स दी सीड रेट. सीड रेट आपला किती लागेल, जसा आपला डिफरन्स याच्यात तुम्हाला डिस्टन्समध्ये दिसला मित्रांनो, त्या पद्धतीनं आपण आपला सीड रेटचा सुद्धा वेगवेगळा याच्यासाठी डिस्टिंग्विश आपल्याला करता येईल की सीड रेट या तिघांमध्ये कसा राहील. इरेक्ट जी व्हरायटी असेल त्याच्या साधारणतः स्पेसिंग आहे, सॉरी सीड रेट आहे 100 to 120 kg/hectare. म्हणजे इरेक्ट टाईपमध्ये जी व्हरायटी असेल त्याला बियाणं हे थोडं जास्तीचं वापरावं लागतं. सेमी स्प्रेडिंग असेल तर सेमी स्प्रेडिंगच्या बाबतीत आपल्याला म्हणता येईल फ्रेंड्स की 80 to 100 kg/hectare सीड्स आर रिक्वायर्ड टू सो ऑन सेमी स्प्रेडिंग व्हरायटी. अँड इन केस ऑफ स्प्रेडिंग व्हरायटी फुल्ली स्प्रेड ऑन द ग्राउंड द सीड रेट रिक्वायर इज 60 to 80 kg/hectare. आता तुम्ही शंका निर्माण कराल की इथं सिगरेट का कमी आहे सर, इथं तर तुम्ही दुपटीचा जवळपास सिगरेट लिहित आहे. तर याला स्पेसिंग जी आहे ती जास्त आहे. याचं स्पेसिंग आहे आपण डिस्कस करताना स्पेसिंग असं डिस्कस केलं जवळजवळ लावतोय साधारणतः, तर मग त्यासाठी ग्रेन्स जे आहे दाणे जे आहेत ते आपल्याला जास्तीचे लागतील, इथं आपल्याला कमी लागतील. स्पेसिंग कमी, प्लांट पॉप्युलेशन कमी, बट स्प्रेडिंग याची हॅबिट आहे, हे उत्पन्न देखील जास्त देईल. म्हणून आपण या पद्धतीने त्याचं सीड रेटचं कम्पॅरिझन
किंवा कंपेरेटिव्ह स्टडी ज्याला म्हणता येईल ते आपल्याला करता येईल. देन ऍफ्टर दि सिड्रेट सिग्रेट नंतर आपण पुढे मुद्दा मुद्दा जो आहे आपण तो डिस्कस करूया. सिलेक्शन म्हणजे सीड सिलेक्शन जे आहे ते इन केस ऑफ ग्राउंडनट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सीड जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आता SB11 वगैरे जे टपोरी दाणा जस गोल्ड साईज ग्रेन याला म्हणतात ते सोयींसाठी आपण प्रिफर करत असतो. म्हणजे सिड्रेट जसा ठरवला तुम्ही तसा शेंगदाणा पेरताना हा बोल्ड साईजचा असला पाहिजे विदाउट एनी डॅमेज. म्हणजे कुठलाही डॅमेज त्या सीडला बिफोर सोईंग व्हायला नको पाहिजे. म्हणजे त्याच्या बुरशीचा आवरण जमा झालंय का फ्रेंड्स, त्याच्या ओलावा बरोबर आहे का, त्याचं आपण ब्रेक केल्यानंतर दोन ज्या आपल्या द्विदल सारखे आपल्या हातात येतील त्याच्यात आपण जर एक्झामिन केलं तर याच्यात बुरशी वगैरेची डेव्हलपमेंट झाली आहे का, सीड एकदम फ्रेश आहे का आणि त्याची व्हायबिलिटी किती आहे, म्हणजे त्याचं जर्मिनेशन पर्सेंटेज जे आहे ते बिफोर सोईंग 8 days बिफोर सोईंग आपण टेस्टिंग करत असतो. टेस्टिंगची मदत फार्मरची खूप सोपी आहे. त्याने 5-7-10 सीड जरी त्याच्या तुळशीमध्ये टाकून दिले त्या तुळशीचं जर्मिनेशन पर्सेंटेज त्याने काउंट केलं किंवा कुंडी असेल आपल्या दारापुढं दारापुढं पेरणीच्या अगोदर 10 seeds म्हणजे 10 bees आपण त्या ठिकाणी सोईंग करायचं अँड काउंट दी मॅक्स जर्मिनेशन पर्सेंटेज. त्याच्यापैकी 7 bees जगल्या तुमच्या किंवा 7 शेंगदाणे आपले जगले 3 मेले तर आपण 70% त्याचा जर्मिनेशन पर्सेंटेज आहे असं फार्मर काउंट करत असतो आणि त्या पद्धतीनं सीड रेट आपण इकडे तिकडे करून घेत असतो. वाढीव सीड रेट आपण थोडाफार करून घेत असतो इन केस ऑफ ग्राउंडनट. प्रत्येक पिकाच्या बाबतीत आपण हे जजमेंट घ्यायला पाहिजे. नंतर सीड ट्रीटमेंट करताना ऑफकोर्स लेग्युमिनस क्रॉप आहे, पॉड्स त्याला येतात ज्याच्यामुळे आपण रायझोबियम कल्चर डायकॉटिलेडन क्रॉप आहे तर आपण याला रायझोबियम कल्चर जे आहे ते आपण या बियाण्याला लावत असतो. बिफोर सोईंग अप्लाय 250 grams पर 10 kg ऑफ सीड. जे 10 kg सीडला साधारणतः 250 grams रायझोबियम कल्चर बॅक्टेरियल कल्चर अप्लाय बॅक्टेरियल कल्चर अप्लाय म्हणजे मॅक्सिमम नायट्रोजन फिक्सेशन त्या ठिकाणी आपल्याला हवं आहे. ते रूट नूडल्सवर तर प्रेझेंट राहणारच आहेत परंतु जास्तीचा नायट्रोजन हवे तुला जर आपल्या प्लांटने फिक्स केला. बॅक्टेरिया जर जास्त असतील फ्रेंड्स तर त्या ठिकाणी त्या प्लांटची ग्रोथ जी आहे ती नॉर्मल आणि हेल्दी असेल आणि आपल्याला भरून काही ॲप्लिकेशन्स करायची त्याला गरज नसेल. ते प्लांट जे आहे ते हेल्दी राहिल्यामुळे ते डिसिजन पेस्ट फ्री असेल किंवा त्याला रेझिस्टन्स पॉवर जास्त असेल. त्यासाठी सीड ट्रीटमेंट आर रिक्वायर टू किल दी सीड बॉर्न डिसीज फंगल डिसीज काय किंवा पेस्ट प्रॉब्लेम असेल काही डेब्रीज पेस्टच्या वगैरे काही इनोक्युलेशन त्याला झालं असेल तर ते रिमूव्ह करण्यासाठी आपण सीड ट्रीटमेंट त्याची करून घेत असतो. बिफोर सोईंग आपण त्याचं सीड जो सीड आहे त्याला थायरमने वगैरे आपण ट्रीट करून घेत असतो. त्यानंतर तुम्ही रायझोबियमचं कल्चर त्याला लावलं आहे. त्यानंतर क्रॉप रोटेशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर कॉटन ज्वार बाजराच्या नंतर आपण क्रॉप रोटेशन्समध्ये हे पीक क्रॉप रोटेट करताना आपण याला लागवड करत असतो. क्रॉप रोटेशन झाल्यानंतर इंटरक्रॉपिंग पेरल्यानंतर याच्यात काय काय मशागत इंटरक्रॉपिंग म्हणजे आपला कुठल्या पिकावर हे घ्यायचं किंवा त्याचं आंतरपीक काय घ्यायचं या पिकामध्ये तर या इंटरक्रॉपिंग बाबतीत सजेस्ट करायचं झालं तर ज्वार बाजरा मेज आर इम्पॉर्टंट सिरियल क्रॉप विच आर ग्रोन ॲज इंटरक्रॉपिंग विथ ग्राउंडनट. ग्राउंडनटच्या मध्ये आपण ते लागवड करायची असं त्यांना म्हटलेलं आहे. तर व्हरायटीज व्हरायटी जर डिस्कस करायचं झाल्या तर व्हरायटीच्या सुद्धा 3 टाईप इथे आपल्याला करता येतील. इरेक्टच्या वेगळ्या, सेमी स्प्रेडिंगच्या वेगळ्या आणि स्प्रेडिंगच्या वेगळ्या 3 टाईपमध्ये आपल्याला क्लासिफिकेशन्स ऑफ व्हरायटी फॉर ग्राउंडनट्स हे करावं लागेल. देन इरेक्ट व्हरायटी जी बंची आहे सरळ वाढणारी ती SB11 नावाची व्हरायटी जी आपल्याकडे फेमस आहे जी तुम्ही आपल्याकडे डेली फार्मर जी ग्रोईंग करतात ती SB11 आहे फेमस व्हरायटी इन ऑर आपण खानदेशमध्ये. AK12-24 अकोल्या रिलीज झालेली 12-24 इरेक्ट टाईप ऑफ व्हरायटी आहे. त्याच्यानंतर कोपरगाव नंबर तीन कोपरगाव आपला जे विद्यापीठाचा बाजूलाच आहे त्या ठिकाणी रिलीज झालेली. नंतर TMV2 TMV7 TMV9 TMV2 7 अँड 9
प्रतिकल टीएम वी 7 टीएम वी 9 ह्या व्हरायटी लक्षात ठेवायचे आपण हां मुख्य सेपरेट सेपरेट आहेत ते आम्ही टीएम वी गेले नंतर जेएल 24 जेएल 24 जळगाव विलेज मध्ये व्हरायटी आपल्या डिस्ट्रिक्ट मध्ये आपल्या रिसर्च स्टेशन जे आहे ऑइल सीड रिसर्च स्टेशन आपलं जळगावला लोकेट आहे ऑइल सीड्स म्हणजे जेवढे ऑइल सीड्स म्हणजे आपलं ग्राउंडनट आलं सिसॅम आलं तीळ आली जे ऑइल सीड्स आहेत सोयाबीन वगैरे त्यांचा स्टडी आपल्या विद्यापीठाच्या ज्युरिडिक्शन मध्ये जर कुठे केला जात असेल तर ते जळगावला हे आपल्या जळगावला आहे जळगावमध्ये आपला सुरक्षानगरच्या मागे त्याचं मोठं रिसर्च स्टेशन आहे तेलबिया ऑइल सीड रिसर्च स्टेशन मराठीमध्ये तेलबिया रिसर्च स्टेशन किंवा तेलबिया संशोधन केंद्र त्याला म्हणतात हे जळगावला लोकेट आहे ते जळगावला लोकेट असल्यामुळे जेएल 24 ही जळगावमध्ये रिलीज झालेली डिरेक्ट टाईप ऑफ ग्राउंडनटची फ्रॅक्टरी आहे ती आपल्यासाठी स्वाभिमानाची गोष्ट आहे नंतर आपल्याला म्हणायचं झालं तर सेमी स्प्रेडिंग मध्ये कोपरगाव एक कोपरगाव एक त्याच्यानंतर कोपरगाव नंतर एके 8-11 नंतर TMV 6810 हे नंबर लक्षात ठेवा फ्रेंड्स या ठिकाणी या दोन विषम आहेत या ठिकाणी समज असं 6-8-10 प्रत्येकाला सेपरेट करायचं TMV 6 TMV 8 TMV 10 या व्हरायटीज आपल्याला या ठिकाणी आपल्या लक्षात ठेवायचे आहे इन केस ऑफ सेमी स्प्रेडिंग त्याच्यानंतर अजून जास्तीच्या व्हरायटी सांगायला गेलं ISCG 5 नंतर या व्हरायटी झाल्यानंतर आपल्याला स्प्रेडिंग म्हणजे फुल स्प्रेड होणारी व्हरायटी कराड 4-11 कराड 4-11 ही कराड रिलीज झालेली सातारा जिल्ह्यातील कराड हा तालुका तिथून आपल्या ज्युरिडिक्शन मध्ये येणारा एरिया आहे विद्यापीठाचा तिथून रिलीज झालेली ही स्प्रेडिंग टाईप ऑफ व्हरायटी त्याच्यानंतर TMV 1 TMV 3 TMV 4 म्हणजे 1-3-4 TMV ज्या व्हरायटीज आहेत त्या आपल्या इथून स्प्रेड झाल्या TMV 1, 3 and 4 TMV 1, TMV 3, TMV 4 ह्या व्हरायटीज आपल्याला TMV 1, TMV 3, TMV 4 ह्या व्हरायटीज आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत TMV 1, TMV 3, TMV 4 ह्या व्हरायटीज आपल्याला स्प्रेडिंगच्या या ठिकाणी आपल्याला टॅक 24 नंतर TMV टॅक 24 ही एक व्हरायटी आपल्याला आसपासहून कुठून तरी रिलीज झालेली आहे TMV 1 टॅक 24 ही एक व्हरायटी आपल्याला स्प्रेडिंगच्या बाबतीत ज्या व्हरायटी आहेत ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे या याच्यामध्ये सेपरेटली आपल्याला तीन टाईप लक्षात ठेवा तिघांच्या व्हरायटी या TMV वरून जरी लक्षात ठेवल्या तरी चालतील परंतु आपल्या ज्या डिस्ट्रिक्टमधून रिलीज झाल्या विद्यापीठाच्या व्हरायटी आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात लिहिणं गरजेचं आहे म्हणून आपण ते त्या ठिकाणी डिमार्केट करत असतो ओके आजकाल व्हरायटीनंतर फ्रेंड्स आपण पुढचा जो पार्ट आहे व्हरायटी नंतर तो आहे मॅन्युअर्स अँड फर्टिलायझर्स याला मॅन्युअर्स किती द्यायचं फर्टिलायझर्स किती द्यायचं डिस्कशन जर करायचं झालं फ्रेंड्स तर याला साधारणतः कुठलाही लेग्युमिनस क्रॉप असो NPK ची मात्रा जर द्यायची असेल लेग्युमिनस क्रॉपला तर फिक्स डोस सहसा आपण अप्लाय करणार असतो 25, 50 and 0 kg म्हणजे के जी मात्रा अजिबात त्याला द्यायची नाही 25 आता आपल्या बुक्समध्ये दिली आहे 20, 40, 0 ही आपल्या बुक्समध्ये दिली आहे पण राईट आहे पण हे इन जनरल लेग्युमिनस क्रॉपमध्ये हा हे केमिकल डोस आपण देत असतो पोटॅश सहसा देत नाही तुम्ही म्हणाल लास्ट चॅप्टर जे आहे सर आपलं ग्रॅममध्ये तुम्ही आम्हाला 10-20 किलो पोटॅश अप्लाय करायला लावले बिकॉज पोटॅश हास्टन दे अर्ली मॅच्युरिटी पोटॅश काय अप्लाय करावं लागतं की त्याची मॅच्युरिटी कलर साईज जी ग्रेनची आहे ती वाढवण्याचं काम
ग्रॅम मध्ये आपलं ते पोटॅश करत असतं म्हणून थोडा प्रमाणात पोटॅश त्या ठिकाणी लेग्युम्स स्टॉकच्या बाबतीत मी तुम्हाला डिस्कस करून दिलं होतं की याला देऊन टाकायचं बट इन केस ऑफ ग्राउंडनट ग्राउंडनटला बोरॉन बोरॉन हा सूक्ष्म अन्नद्रव्याचा अभाव त्या ठिकाणी येत असतो म्हणून आपण त्याला बोरॉन सुद्धा अप्लाय करून द्यायचा असतो स्प्रेईंगमध्ये करा किंवा सॉइल ॲप्लिकेशनमध्ये या डोसमध्ये करा तुम्ही जास्तीत जास्त स्प्रेईंगला त्याच्यामुळं तो बोरॉनचं एकदा तरी स्प्रे करा जसं आपण झिंक याला मारतो दोनदा किंवा एकदा स्प्रेईंगमध्ये आपल्या मक्याला मेजला तसं आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन बोरॉन हे आपल्याला आवश्यक आहे आणि सल्फर सॉइल अजून सल्फर सल्फर डस्टिंग किंवा सल्फरचा स्प्रे याच्यावर घेणं खूप आवश्यक आहे मित्रांनो सल्फर इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट आणि सल्फर या ठिकाणी दिलाच गेला पाहिजे हां बोरॉन तर द्या पण सल्फर रिएक्टिव्ह सल्फर आपल्याला आपली ॲप्लिकेशन करायचं आणि सल्फरचा मी सांगितलं कॉपर आणि सल्फर डबल रोल करतात E16 इलॅब्रिनमध्ये डबल रोल करणारे आपले दोन मित्र आहेत कॉपर आणि सल्फर CU आणि S सल्फर हे बुरशीनाशक आहे कॉपर हे सुद्धा बुरशीनाशक आहे त्याला सल्फरला मराठीत गंधक असं म्हणत असतो आपण ते आपल्याला त्या ठिकाणी डबल रोल करून न्यूट्रियनची कमतरता असतात त्या प्लॅन्ट्सला फुलफिल करतं बट ॲक्टिंग द रोल ऑफ फंगिसाइड्स जे बुरशीनाशकाचा देखील त्या ठिकाणी रोल ते प्ले करत असतं आणि बुरशीचा नायना साधारणतः त्या क्रॉप स्टँडिंगवर जर रोग कुठला आला तर करायचं काम हे आपलं या ठिकाणी होत असतं फ्रेंड्स म्हणजे नॅचरली आपले डबल रोड करणारे हे दोन घटक आपण स्प्रे करायचे कॉटनमध्ये आपण त्याला कॉपरला वापरतो तसं हे कॉटन इज कॉपर लवन प्लँट तसं याला सुद्धा सल्फर खूप आवडतं त्यामुळे सल्फर देऊन टाकायचं जसं मेजला झिंक आवडतं ज्याला जे आवडतं ते दिलं म्हणजे त्याचे सॅटिस्फॅक्शन होतं मॅक्सिमम यील्ड हे आपल्याला क्रॉप देत असतं पिकाशी शेतकरी बोलत असतो मित्रांनो म्हणून आपण सुद्धा त्याच्याशी बोलायचं की याला काय आवडतं आणि लक्षात ठेवायचं याला काय आवडतं ते आपण जरूर द्यायचं ओके देन ॲफ्टर मॅन्युअर अँड फर्टिलायझर ॲप्लिकेशन इरिगेशन शेड्यूल इरिगेशन शेड्यूल आपल्याला साधारणतः खरीपमध्ये आपण इरिगेट करत नाही पण इन केस ऑफ समर मी सांगितलंय डिसेंबरच्या साधारणतः 15 to 21 डिसेंबरला किंवा 28 पर्यंत आपण याला सोईंग करून टाकतो पेरून टाकतो तर सोईंग नंतर आपल्याला इमिजिएट समर त्याचा इनकमिंग समर म्हणजे साधारणतः फेब्रुवारी जानेवारी याच्यामध्ये आपले जे टेम्परेचर आहे ते महाराष्ट्रात हाय व्हायला लागतं किंवा आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये हाय व्हायला लागतं तेव्हा इरिगेशन शेड्यूल आर रिक्वायर्ड म्हणजे इरिगेशन्स आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहेत आणि इन केस ऑफ खरीप 450 to 650 mm रेनफॉल आर नीडेड इन केस ऑफ खरीप सीझन क्रॉप भुईमुगचा खरीप सीझन असेल तर 450 to 650 mm रेनफॉल त्या ठिकाणी रिसीव झाला पाहिजे तर ते पीक आपलं वेल स्टँड येतं किंवा चांगल्या पद्धतीनं ते ग्रोईंग आपलं होत असतं असं पण म्हणूया आता इरिगेशनच्या बाबतीत बोलायचं झालं तर इन केस ऑफ समर 8 to 10 days इंटरवल म्हणजे साधारणतः इरिगेशन शेड्यूल 10 दिवसानंतर याला पाणी दिलंच गेलं पाहिजे हां मस्ट आहे म्हणजे ते इरिगेशन्सवर येणारा क्रॉप आहे त्याच्यामुळे 8 to 10 days मॅक्सिमम 12 days होऊ द्यायचं नाही 10 days हा त्याचा कालावधी आहे दर 10 दिवसांनी पिकाला पाण्याची पाणीही दिली गेली पाहिजे हे या ठिकाणी प्रत्येक स्टेजला तर आपलं पीस हमकास फ्लावरिंग मॅच्युरिटी पॉड फॉर्मेशन्स या त्याचे क्रिटिकल स्टेजेस आहेत त्या स्टेजेसमध्ये आपण त्याला इरिगेट केलंच गेलं पाहिजे फ्रेंड्स तरच हे पीक आपला हमकास त्या पद्धतीने येईल आता इंटर कल्टिव्हेशन्स बोलायचं झालं तर इंटर कल्टिव्हेशन्स करताना आपण त्याला होईंग करत असतो एक दोनदा विडिंगच्या कंट्रोल आणि इरिगेशनसाठी नंतर विडिंग करत असतो त्याच्यानंतर फ्रेंड्स याच्या बाबतीत आपण अजून बोलायचं झालं तर पेस्ट अँड डिसीज प्रॉब्लेम आपल्या या ठिकाणी या पिकावर देखील बऱ्याच प्रमाणात येत असतात तर पहिल्यांदा आपण पेस्टच्या बाबतीत डिस्कशन करूया देन ॲफ्टर पेस्ट डिसीजेसकडे आपण वळूया मग हार्वेस्टिंग याची कशी करायची आणि यील्ड कसं घ्यायचं ते आपण डिस्कस करूया पेस्ट प्रॉब्लेम अराइजेस इन केस ऑफ ग्राउंडनट द पेस्ट हे ॲफिड सकिंग पेस्ट पहिले कारण प्रोटीनियस क्रॉप आहे लक्षात घ्या पेस्टमध्ये आपल्याला पहिल्यांदा जो पेस्ट देत असतो तो ॲफिड
एपिल जनरली अटॅक्स ऑन द ओवरी 35 days म्हणजे हे पीक पेरल्यानंतर 35 ते 40 दिवस त्या पिकाला त्रास देतो जोपर्यंत त्याची पानं टणक होत नाही. वरचा जो भरला असतो त्याच्यावर तो डॅमेज करत असतो. सकिंग दिस सेल्सर फ्रॉम अपर लिव्ह ऑफ द प्लांट्स अँड प्लांट्स टर्न्स इन टू क्लोरा लिव्ह आर गर्ल म्हणजे आपली पानं जे वरची ते वाकडी होतात. सरळ असं पानं राहतं ते वाकडं व्हायला लागतं. इन केस ऑफ कॉटनमध्ये जसं आता होत आहे तसं ते भुईमुगाच्या वर म्हणजे वरचा जो शेंडा आहे तो वर व्हायला लागतो. त्याचं असं पान राहतं कॉइलिंग मारलं लागतं. समजून घ्यायचं याच्यावर शेंड्यावर काहीतरी ॲफिड्स वगैरे आलेले आहेत किंवा त्याला स्प्रे करून टाकायचं. स्प्रेईंग ऑफ कॉन्फिडॉर मी बोललोय तुम्हाला. सकिंग पेस्टच्या बाबतीत बेस्ट औषध कॉन्फिडॉर 10 ml इंटू 15 liters ऑफ वॉटर. जास्त औषधं मी तुम्ही लिहत बसू नका. एकच औषध लक्षात ठेवायचं मित्रांनो. सकिंग पेस्टच्या बाबतीत कुठलाही सकिंग पेस्ट कॉम्प्लेक्स आला ॲपिड थ्रीज माइल्ड जॅसिड्स कुठलाही व्हाईट फ्लाय तर एकच औषध कॉन्फिडॉर लक्षात ठेवा. सकिंगच्या बाबतीत जसं अळ्यांच्या बाबतीत सांगितलं इमॅमेक्टिन लक्षात ठेवा. दोनच औषध लक्षात ठेवा. पेस्टिसाईडच्या बाबतीत ते रामबाण आहेत आणि बरोबर आहेत. जास्तीचं कन्फ्युजन केलं तर तुमच्या डोक्याचा बाहेर जाईल म्हणून मी एकच औषध सांगतो कॉन्फिडॉर फॉर सकिंग पेस्ट. सकिंग पेस्टमध्ये तुमचं ॲपिड थ्रीज माइल्ड्स व्हाईट फ्लाय जॅसिड्स हे पास आणि बग्स फॅमिली सुद्धा येते जे विपणासारखे चिपकून बसतात फॅनला आणि रस शोषण करतात. जो कोणी रस शोषण करणारा फॅनवर आला सकिंग पेस्ट आला त्याला एकमेव औषध कॉन्फिडॉर लिहून आपण मोकळवायचं. 10 ml टाकायचं त्याला इंटू 15 liters फॉर 16 liter ऑफ वॉटर. तुमचा पंपाची जे पाण्याची क्षमता आहे त्याच्यात ते अप्लाय करून द्यायचं आणि स्प्रे करायचं. ओके हे झालं तुमचं पेस्टच्या बाबतीत. त्याच्यानंतर रूट ग्रब्स. हा पेस्ट गेला की रूट ग्रब येते. रूट ग्रब म्हणजे आळी. एक प्रकारची आळी आहे जी पांढऱ्या प्रकारची आळी जमिनीतून त्या रूट्सला पोखरत असते. रूट्स म्हणजे जमिनीच्या खाली असतात आणि तेच मेन पार्ट आपल्या भुईमुगमध्ये असतात. रूट मजबूत तर त्याला लागणाऱ्या शेंगा मजबूत कारण जमिनीच्या खाली शेंगा लागत असतात आणि ते रूट्स च्या याच्यावर सगळा दूर त्याचा भुईमुगाच्या शेंगा या जमिनीत पसरलेल्या असतात. आणि त्या ठिकाणी ग्रब करणारी आळी जर ती कट करणारी आळी आली किंवा त्याच्यावर फीड करणारी आळी आली तर मग आपलं जे क्रॉप आहे ते वेल स्टँड होणार नाही किंवा आपल्या जे यील्ड अपेक्षित आहे ते येणार नाही. म्हणून व्हाईट ग्रब किंवा रूट ग्रब त्याच्यावर येत असते. ते रूट ग्रबला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला क्लोरोफायरीफॉसचा ॲप्लिकेशन एक सिस्टेमिक म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आला टच केला तरी मरेल. दुसरा इंडस्ट्रियल पॉइजन म्हणजे मध्ये गेला तरी मरेल. आणि तिसरा म्हणजे गॅसियस इन नेचर. गॅस म्हणजे त्याच्या शोषण नलिकेत जरी हे गेलं तरी हे पॉइजन त्याला किल करेल. क्लोरोफायरीफॉस त्या ठिकाणी आपण सजेस्ट करत आहोत. त्याच्यात गॅस सुद्धा होईल. त्याला टच केल्यावर सुद्धा इंजेक्ट मरेल आणि त्याचे इंजेक्ट खाल्ल्या गेल्यावर सुद्धा मरेल. 3 action म्हणजे 3-way पॉइजन आहे ते. त्याला गॅसेस नेचर सुद्धा आपण म्हणूया. ते आपण या ठिकाणी स्प्रे करत असतो. नाहीतर मग त्याचे ग्रॅन्युअल्स आपण फील्डमध्ये ऑपरेशन्स करताना किंवा फर्टिलायझर ॲप्लिकेशन करताना ते ग्रॅन्युअल्स येतात क्लोरोफायरीफॉसचे. ते जर टाकून दिले तर त्या ठिकाणी ते पाण्याच्या संपर्कात आल्यावर त्याचा गॅस आणि नंतर लिक्विड आणि सॉलिड या 3 स्टेजेसमध्ये ते पॉइजन काम करत असतं त्या इन्सेक्ट. ओके देन आफ्टर रूट ग्रब गो टुवर्ड दी लीप रोलर. लीप रोलर हा एक सिरियस पेस्ट आहे याच्यावरचा. लीप रोलर म्हणजे लीप जे आहे पानाचं ते खालून असं कॉइल होणे म्हणजे रोल होणे. त्याचं सरळ पानाचा रोलमध्ये असं होणे. ती जी असते एक लार्वा असते आणि ती खात असते आणि स्वतःला त्याच्या अंगाभोवती ते पूर्ण ककूनसारखं असं गुंडाळून घेत असते. त्याला लीप रोलर आपण असं म्हणूया. ते लीप रोलरला सुद्धा क्लोरोफायरीफॉस आपण किंवा फॉस प्रोफेनोफॉस इन्सेक्टिसाईड सांगितलं आहे. परंतु क्लोरोफायरीफॉसने वेल कंट्रोल होत असतं. याने मात्र त्याला मारून
मोकळा व्हायचं म्हणजे त्याचा हे नायनाट होईल फेस मध्ये एकदम फेस प्रॉब्लेम नंतर दिस फेस फेस प्रॉब्लेम नंतर दिस फेस कुठले कुठले तर टिक्का डिसीज किंवा लिप स्पॉट लिप स्पॉट किंवा टिक्का टिक्का म्हणजे या पद्धतीनं आपण जे कपडा लावत असतो त्याला टिक्का म्हणतात त्याच्यावर मराठीत नाव येतं टिक्का डिसीज दिलं गेलं आहे म्हणजेच पानावर ठिपके पडतात तांबडे ठिपके पडतात ते काळे होतात हिरव्यागार पानावर पहिले तांबडे ठिपके पडतात तांबडे ठिपके नंतर लाल गुंद होऊन आपले ब्लॅकिश होतात ब्लॅकिश झाल्यानंतर पूर्ण पान ब्लॅकिश होऊन ते झाड पूर्ण सुकतं असा या लीफ स्पॉटचा अटॅक त्या ठिकाणी फंगल डिसीज आहे फ्रेंड्स हा जो डिसीज आहे तो फंगल्स आहे याला आपण कंट्रोल करण्यासाठी M45 सल्फर डस्टिंग बोललो सल्फर सल्फर एकमेव याच्यावर रामबाण आहे सल्फर डस्टिंग सल्फर स्प्रेइंग सल्फर 30 ग्रॅम और 30 ग्रॅम म्हणूया लिक्विड सल्फर आपण वापरत नाही 10 लिटर्स ऑफ वॉटर 15 लिटर्स ऑफ वॉटर स्प्रेइंग कंट्रोल टिक्का डिसीज मी बोललो तो सल्फर याला लागतं मित्रांनो सल्फर लग्न प्लांट काय तर याच्यावर रोग येऊ नये टिक्का नावाचा रोग येऊ नये म्हणून हे वापरले जातं नंतर कॉलर कॉलर रॉट जी कॉलर आहे जशी आपली ही कॉलर आहे तशी ती प्लांटची जी कॉलर असते बाहेरची आउटर लेअर लिवचा कॉलर ते रॉटिंग होते कुजते त्याला कुजणं म्हणतात रॉटिंगला तर ते सुद्धा आपला फंगल डिसीज आहे तो कंट्रोल करण्यासाठी आपल्याला M45 किंवा दुसरं कुठलं आपलं फंजीसाइड्स असेल आपल्याकडे शिल्लक ते मारून ते कंट्रोल रूट रॉट देखील या याच्यात आपल्याला फंगल डिसीज आहे रूट रॉट सुद्धा तो रूट रॉट हा जमिनीत जे सिडबॉर्न फंगस डिसीजचे स्पोर असतात त्याच्यामुळे रूट रॉटिंग हे होत असतं रॉटिंग म्हणजे परत ते आपले जे मुळं आहेत ते कुजायला लागत असतात त्याच्यावर सुद्धा आपल्याला सीड ट्रीटमेंट हा बेस्ट वे आहे स्टीटिंग द सीड विथ दी सल्फर सल्फरने आपण ते बियाणं पेरणीच्या अगोदर जोडायचं किंवा M45 कुठलंही आपल्याकडे पॉलिस्टीन वगैरे असेल बुरशीनाशक त्याच्याने आपण ते सीड बिफोर सोईंग आपण त्याला रबिंग करून घ्यायचं मग सोईंग करायचं नाही सीडबॉर्न डिसीज जे ते आपले होणार नाही आणि देन आफ्टर दी डिसीज इज हार्वेस्टिंग ऑफ दिस क्रॉप हार्वेस्ट केव्हा करायचं येलोईंग लिव्ज टर्न इन टू आपले लिव्ज जे ते येलो व्हायला लागतात नंतर ब्लॅकनिंग इनर साईड ऑफ दी शेल शेल फोडायची आपला शेंग जी आहे ती झाडावरून काढायची आणि शेल जी आहे शेंग जी आहे शेल म्हणतात तिला इंग्लिशमध्ये तिला ब्रेक करायची ती शेंगचं जे टर्पलं आहे मित्रांनो कर्नेल्स आपण त्याला म्हणतो टर्पल्याला ते टर्पलं जे आहे 2-3 दाणे असतील तर ते दाणे ज्या ठिकाणी सिक्युरेटेड होत असतात तो मधला भाग जो असेल ते कर्नेल्सचा ते शेलचा तर इनर लेअर ऑफ द शेल इज टर्न इन टू ब्लॅक कलर ब्लॅकिश कलर ते ब्लॅक ब्लॅक असा कलर त्याला जर आला तर समजून घ्यायचं आपलं जे पीक आहे ग्राउंडवर ते मॅच्युरिटीला आलं म्हणजे मॅच्युरिटी हस्टन झाली त्याची साधारणतः हे पीक 120 डेजचं असतं म्हणजे 4 मंथचं असतं जास्तीचे जर लॉंग ड्युरेशनचे असेल तर 150 सुद्धा याचे डेज आपल्याला येत असतं त्याच्यामुळे अर्ली सोईंग मी रिकमेंड करत असतो की याला आपण लवकरात लवकर मोकळेल त्या एंडिंगपर्यंत हे पीक आपल्याला काढून मोकळं व्हायचं असतं म्हणून याचं साधारणतः 4 ते 4.5 महिने याचा कालावधी आहे 120 डेज टू 135 टू 140 डेज हे मॅक्सिमम जर लेट व्हरायटी असतील तर हे पीक आपल्याला काढणीला घेत असतं त्याचे आपण ईल्ड घेताना फार हे पीक सांभाळून आपल्याला त्या ठिकाणी कल्टिवेट करावं लागतं 30 क्विंटल साधारणतः इरिगेटर याचं मुगाचं उत्पन्न हे आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे फार्मर्सच्या याच्या नॉलेजप्रमाणे आणि दुसरं म्हणजे या ग्राउंडनट शेडर म्हणजे काढणीचे सुद्धा यंत्र विद्यापीठानं तयार केलेले आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फिगर आहे तुमची 15 नंबर पेजवरती तुम्ही बघा त्या पद्धतीनं आपण ते काढणी त्या ठिकाणी करत असतो आणि साधारणतः इरेक्ट व्हरायटी जर असेल तर 10 क्विंटल सेमी इरेक्ट स्प्रेडिंग असेल तर 15 क्विंटल अनस्प्रेडिंग असेल तर 30 क्विंटल्स आर 20 क्विंटल्स पर हेक्टर आर दी एक्सपेक्टेड ईल्ड ऑफ दॅट क्रॉप म्हणजे ग्राउंडनटचं आपल्याला ईल्ड जर एक्सपेक्ट करायचं असेल तर साधारणतः या पद्धतीनं आपल्याला तिघं व्हरायट्यांच्या बाबतीत म्हणजे इरेक्टचं थोडं कमी त्याच्यानंतर थोडं जास्त म्हणजे सेमी स्प्रेडिंगचं आणि जास्त स्प्रेडिंग व्हरायटी ज्या असतात
त्याचं ईल्ड हे येत असतं. दिस इज द ऑल अबाउट ग्राउंडनट. ग्राउंडनटच्या बाबतीत जेवढं मला सांगता आलं, जेवढं आपलं या चॅप्टरमध्ये होतं ते भरपूर प्रमाणात आपण डिस्कस केलं आहे फ्रेंड्स. याच्यानंतर ही युनिट संपलाय. संपल्यानंतर मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की तुम्हाला चार्ट प्रिपरेशन मी दाखवणार, की या पिकांचे चार्ट तुम्हाला प्रिपेअर करायचे. ॲज अ प्रॅक्टिकल पॉईंट ऑफ व्ह्यू मी त्या ठिकाणी एक्झामिन करेन फ्रेंड्स जानेवारी महिन्यामध्ये. म्हणून हे चार्ट प्रिपरेशन नेक्स्ट लेक्चरमध्ये मला आठवणीने सांगून द्या, मी ते कसे प्रिपेअर करायचे सोपी पद्धत तुम्हाला त्या ठिकाणी सांगून देईल. थँक्यू.